माझे नाव प्रथमेश शिवाजी पवार, मी आत्ता 9वीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव आहे अकल्पित सांडपाणी व्यवस्थापन. मी या मार्गचा माझा उद्देश आहे की जे आपल्या घराभोवती गटारी नाले आहेत त्यापासून जे मच्छर होतात त्यापासून आपल्याला रोग होतो तो न होण्यासाठी हा प्रयोग केला आहे. तर यामध्ये मी दोन इयर पाईप, दोन घरातून येणारे पाण्यासाठी दोन पायपा, यामध्ये स्टेनलेस स्टीलची जाळी, त्यामध्ये खाली मोठी वाळू, त्यामध्ये बारीक वर वाळू, अशा प्रकारे मी यामध्ये पाईपमध्ये भरलेले आहे. तर याचा उद्देश माझा असा आहे की हे पाणी शेतीसाठी वापरावे आणि जे आपल्या घराभोवती मच्छर होतात ते न होण्यासाठी मी हा प्रयोग केलेला आहे. तर यापासून माझा उद्देश खूपच कामाला आलेला आहे. तर कोणालाही न रोग होण्यासाठी मी हा गावात प्रयोग केलेला आहे. तर यामध्ये गटारीमधील पाणी, तर यामध्ये घरातून येणारे सांडपाणी यापासून मी एका खड्ड्यात पाडतो आणि त्या खड्ड्यातील पाणी मी शेतीसाठी वापरतो. यामध्ये मी अशा प्रकारे बारीक वाळू वर त्याच्याखाली मोठी वाळू आणि त्याच्यानंतर त्यापासून मी खतही निर्माण केलेलं आहे. तर मी अशा प्रकारे